नमस्कार, ब्रह्मा रेसिपीज मध्ये आपले स्वागत आहे। आज आपण ओली भेळ करणार आहोत। पाहूया आपण काय काय साहित्य घेतलेले आहे ते चुरमुरे घेतलेले आहेत भेळीसाठी। हे साधे चुरमुरे घ्यायचेत आपल्याला, भडंगचे नाही घ्यायचे। फरसाण आहे, कोथिंबीर, कांदा आहे बारीक चिरलेला, टोमॅटो बारीक चिरलेला, ही शेव आहे आपल्याला सजावट करण्यासाठी, आणि हा ठेचा आहे, हिरवी मिरची आणि 2 ते 3च फक्त लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत। ह्याच्यात लसूण जास्त वापरायचा नाहीये कारण उग्र वास येतो त्याचा। चाट मसाला घेतलेला आहे थोडा, आणि मेन हे चिंचेचा कोळ आहे। ह्या चिंचेच्या कोळाची रेसिपी मी डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये टाकेल, ते तुम्ही पाहू शकता। तर आपण सुरुवात करूया। अगोदर आपण हे चुरमुरे घ्यायचे। भांड मोठं घ्यायचंय आपल्याला, करताना हलवता आली पाहिजे भेळ व्यवस्थित। त्याच्यानंतर आपण ठेचा टाकायचा आहे। ह्यात तुमच्या आवडीप्रमाणे टाका, तुम्हाला कसं तिखट कमी जास्त लागेल त्याच्याप्रमाणे। ही पुणेरी भेळ आहे, तुम्हाला जर कोल्हापुरी भेळ करायची असेल तर तुम्ही लाल तिखटाची करायची। हे मिक्स करून घ्यायची चांगली ठेचा आपल्याला चुरमुऱ्यामध्ये। आता त्याच्यानंतर फरसाण टाकायचंय, भरपूर टाकायचंय फरसाण आपल्याला। ही भेळ तुम्ही भडंगची पण करू शकता। आता कांदा टाकायचा आहे, टोमॅटो, कोथिंबीर टाकायची थोडी। तर हे हलवून घ्यायचं आपल्याला व्यवस्थित। थोडासा चाट मसाला टाकायचा आहे। कैरीच्या दिवसात तुम्ही कैरी बारीक चिरून टाकली तरी चालेल, कैरी पण छान लागते ह्याच्यामध्ये। आता आपण चिंचेचा कोळ टाकून घ्यायचा आहे। आता चांगली मिक्स करून घ्यायची। हे थोडे शेंगदाणे टाकलेले आहेत। आता आपली भेळ तयार झालेली, एकदम सोपी भेळ करायला। नक्की करून बघा तुम्ही घरच्या घरी, मस्त होते एकदम। आपली ही भेळ तयार आहे। थोडं आपण गार्निशिंग करू त्याला। कांदा टाकलेला आहे, थोडासा टोमॅटो, थोडी कोथिंबीर, हे थोडे डाळिंबाचे दाणे टाकलेले, बारीक शेव टाकायची भरपूर, थोडी चटणी। आपली मस्त चटपटीत अशी खमंग पुणेरी भेळ तयार आहे खाण्यासाठी। जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे तुम्हाला माझ्या सर्व रेसिपी पाहायला मिळतील। व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद।